म्युझिक तसं शिक्षण म्युझिकमधलं बालपणापासून आहे माझं आईमुळे. ॲज अ कंपोजर मला निखिलनी पहिली संधी दिली, मग मी निखिलला रिटर्न गिफ्ट म्हणून लिरिसिस्टची संधी दिली. माझा नवरा मला म्हणतो तुझ्यामुळे करतायत सगळे लोक, सगळ्यांकडे आता 2 मागे लोक नाचत असतात आणि 2ची 4 झाली आहेत आता, तू पण 4 लोकांना घेऊन नाचते. म्हटलं मी आता 6 लोकांबरोबर नाचणार. मला असं कधी कधी वाटतं कुठल्या कुठल्या गाण्यांवरती ऑडियन्सला कळत नाही कसं रिॲक्ट करावं. माझ्यावरती मीम झालेली ना इन दिल है हिंदुस्तानी, ती वेन आय वॉज जजिंग दिल है हिंदुस्तानी फर्स्ट सीझन आणि दिग्विजय परिहारनी ते फिरले आया दिल गायलेलं आणि मला ढसाढसा रडू आला. आणि जे लोकांनी माझी घेतली आहे त्याच्यानंतर वर्षानुवर्ष ती अजूनही मी मिळते. व्हॉट इज दिस ऑडियंस, हिंदी गाना लिखो ना मैम, हिंदी में गाओ ना. अरे नहीं, तुमको नहीं पसंद है, मेरे को इंग्लिश में गाने गाए. तू वाय यू कीप टेलिंग मी व्हॉट टू डू विथ माय लाईफ. म्हणजे रियालिटी असो किंवा एक गाणं तुम्हाला मोठ्या यशराज फिल्म मधलं मिळालंच, मला मिळालं, त्याच्यानंतर पण तुमची गाडी निकल पडी असं नसतंच. मिरची मराठीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एक नवीन एपिसोड घेऊन आली आहे गप्पांची मिसळचा, आणि वन ऑफ माय व्हेरी व्हेरी फेवरेट पर्सन्स इज देअर इन द स्टुडिओ. इट्स नॉट लाईक की हे इंट्रोडक्शन सगळ्यांना असतं. जेन्युइनली फेवरेट पर्सन शाल्मली खोलगडे, वेलकम टू मिरची. थँक्यू. तू पर्सन म्हणालीस हेच ऐकून मला माझं फेवरेट म्युझिशियन किंवा असं नाही म्हणालीस, पर्सन आहे. कारण आय फील कळेलच का ते थ्रू आउट द कॉन्व्हर्सेशन कळेल. पण सगळ्यात आधी तर थँक्यू. आय फील की आपण खूप आधीपासून ह्याच्याबद्दल बोलत होतो आणि एव्हरी टाइम असं एक मनात लिस्ट असते ना लोकांची की ही व्यक्ती आली तर मजा येईल यार, असं वाटतं एक आपल्याला. तर यू बीन वन ऑफ देम, सो थँक्यू फॉर कमिंग सगळ्यात आधी. आय एम व्हेरी हॅपी टू बी हिअर. आणि खूप प्रश्न आहेत माझ्याकडे. प्रश्नापेक्षा पण आय एम जस्ट व्हेरी क्युरियस अबाउट अमटीन नंबर ऑफ थिंग्स. सो मी प्रयत्न करणार आहे की जितकं मला क्युरियस कॅट करता येईल तितकं. पण सुरुवातीला आय फील की मी असं सहज यूट्यूबवरती जाऊन चेक करत होते की तुझे काय काय इंटरव्ह्यूज आहेत, आणि आय फाउंड की असं फुल फ्लेजेड लॉंग सिट डाऊन इंटरव्ह्यूज मला जास्त नाही सापडले. सो फॉर ऑल द पीपल जे बघतायत, थोडंसं कॅन यू टेक अस बॅक टू युअर चाइल्डहुड आणि टेल अस की ते कसं होतं आणि त्या सगळ्या इयर्समध्ये म्युझिक कुठे होतं? म्युझिक माझ्यासाठी बालपणापासून सगळीकडे होतं. कारण आई इंडियन क्लासिकल आमच्या हॉलमध्ये शिकवायची. ओ वाव. तर ट्यूजडे आणि थर्सडे माझा म्युझिक क्लास असायचा घरीच. आई म्हणालेली की 12 वर्षाची असल्यापर्यंत तुला 2 दिवस बसायलाच लागेल, त्याच्यानंतर तू मला सांगू शकतेस की आई आता मला नाही करायचं किंवा मला अजून कोणाकडनं तरी शिकायचं. बट टिल आय वॉज 12 इट वॉज लाईक अ कंपल्सरी थिंग की गाण्याच्या क्लासला बसायचं 1 तास. तर 6 ते 7 मंगळवार आणि गुरुवार असा माझा क्लास असायचा, ज्याच्यात माझ्या वयाची आंटीज वगैरे सगळे असायचे. ओके. आमच्या बिल्डिंगमधले किंवा बाहेरच्या हिरानंदानीतल्या. मी पवईत आईचं आईबाबांचं घर आहे. म्युझिक तसं शिक्षण म्युझिकमधलं बालपणापासून आहे माझं आईमुळे. आणि माझा भाऊ माझ्याहून 8 वर्षांनी मोठा आहे. त्याला काही हे सगळं नव्हतं कंपल्सरी टू सिट फॉर म्युझिक क्लास वगैरे. त्याला सूट होती फॉर वॉट एव्हर रिझन, बिकॉज ही वॉज मोर शाय. आय थिंक ही नेव्हर टोल्ड आई बाबा की मला गाण्यात इंटरेस्ट आहे का मला गाता येतं वगैरे. दॅट्स अ सेपरेट स्टोरी ऑल टुगेदर. पण तो इंग्रजी गाणी ऐकायचा आणि त्याच्यामुळे मी इंग्रजी गाणी ऐकायला लागले. ओके. आई क्लासिकल शिकवत होती. बट देयर वॉज नेव्हर अ रूल की हे असंच करायचं किंवा संगीत म्हणजे हेच आणि हे शिकल्यानंतरच ते करायचं वगैरे. तर देयर वॉज नन ऑफ दॅट की दिस इज हाऊ यू डू म्युझिक. तर माझ्या भावामुळे आय हर्ड अ लॉट ऑफ दॅट वेस्टर्न कल्चरल म्युझिक लाईक युअर मायकल जॅक्सन अँड फिल कॉलिन्स आणि एरोस्मिथ वगैरे. स्पाइस गर्ल्सची CD होती घरी. आणि मग आरती अंकलेकर आणि वडाली ब्रदर्स आणि असे आहे. इफ यू सी द म्युझिक इन माय हाऊस इट इज इंग्लिश म्युझिक और क्लासिकल म्युझिक. आणि त्यामध्ये 2 फिल्म म्युझिकचे अल्बम्स होते. 2 नथिंग मोर नथिंग लेस. अँड दॅट वॉज लाईक the only exposure to film music that I had. Roja, Bombay. Oh my God. Both wow. A.R. Rahman songs. I'm going to try my best not to eat this. Let's see if I last. So my musical upbringing was very strange. कारण मी मुंबईत राहिलेली. म्हणजे आय एम लिव्हिंग वेअर फिल्म म्युझिक इज एव्हरीथिंग, राईट? तर मी जेव्हा आता when I was 21 आय थिंक 21 वर्षाची असताना मी मग फिल्म म्युझिक काय हे मला
तेव्हा कळलं की हे असं आहे बाबा, म्युझिक करायचं म्हणजे असंही करता येतं. यू कॅन सिंग फॉर अ फिल्म, बट माय अपब्रिंगिंग वॉज नेव्हर लाईक दॅट. सो आणि समवेअर आय फील लाईक वाय डिडंट आय नो, लाईक वाय वॉज आय नॉट एक्सपोज टू. तर असं सगळं मी बघितलेलं नाही. आणि समवेअर आय फील लाईक का नाही बघितलं मी, मला का नाही दाखवलं आईबाबांनी हे सगळं वगैरे. बट ॲट द सेम टाइम माय एक्सपोजर हॅज लेड मी टू द ऑपॉर्च्युनिटीज दॅट आय गॉट लेटर. करेक्ट. कारण जेव्हा अमित त्रिवेदींनी मला बोलवलं परेशान गायला, तेव्हा हिंदी गाणं कसं गायचं वगैरे असं काही कल्पना नाही. असं गायचं असावं म्हणून आय अप्रोच्ड इट लाईक अप्रोच डिफर्ड बिकॉज आय हॅड नो एक्सपोजर, विच इज वाय आय थिंक इट साउंडेड डिफरेंट, विच इज वाय आय थिंक इट वर्कड, विच इज वाय देन दी ऑडियंस ने ये कुछ अलग है यार, इसका वॉइस का क्वालिटी कुछ अलग है वगैरे असं. आय नेव्हर वेंट इन विथ दॅट ऑब्जेक्टिव्ह की मला हे असं केलं तर छान, असं काहीच. देयर वॉज नो कॅल्क्युलेशन. पण जेव्हा तू ते शिकत होतीस, फॉर एक्झाम्पल म्हणजे आई तुला कंपल्सरी क्लासला बसवायची वगैरे आणि दॅट वॉज हॅपनिंग, मग वेन डिड यू फील की ओके मला करायचं आहे कंटिन्यू? मी 12 वर्षाची झाले तर बंद केला क्लास. अच्छा, आईने जे सांगितलं, जो ऑप्शन दिलेला तो लगेच. येस येस, आय वॉज टेस्टिंग माय मदर की वॉज शी सिरियस अबाउट दिस, आता मी नाही बसणार. सो आय स्टॉप सिटिंग फॉर म्युझिक क्लास. आणि 2-3 वर्ष आय डिडंट डू म्युझिक क्लास टिल आय वॉज लाईक इन 10th स्टँडर्ड. 11thला आय वॉज लाईक मला सेंट झेवियर्सला जायचं आहे, कारण तिथे सगळे असं छान काय करता येतं, म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज. आणि माय 4 strengths still are, I think, although I'm known as a musician, is dancing, singing, acting and drawing. These are 4 things that I know I'm good at. My pillars, but I couldn't choose. आणि आई बाबांनी म्हटलेलं तुला पाहिजे ते कर, पण you have to choose between these 4 things. You can't say I want to do everything. So I had to narrow it down, and I knew by then की मला गाणं सगळ्यात आवडतं. गायले की मला असं मजा येते, करताना मजा येते, झाल्यावर लोक वा करतात तेही छान वाटतं. सो आय न्यू आय वॉन्ट टू डू म्युझिक. आणि ते मला सेंट झेवियर्समध्ये करता आलं, कारण मी पहिला दिवस माझ्या कॉलेजचा नोटीस बोर्डवर जाऊन काय ऑडिशन्स आहेत सगळे लिहून घेतले. ॲकपेला ओके आज देणार, ओके सोलो सिंगिंगची परवा आहे ती पण देणार, आणि बँडची पण ऑडिशन आहे, आणि ग्रुप सिंगिंगमध्ये पण आहे, असं सगळं नोंद केली. आणि आय गेव 3 ऑडिशन्स ऑन माय फर्स्ट डे ऑफ कॉलेज. सो आय वेंट इन लाईक अभ्यास वगैरे ठीक आहे या, पण हे करायचंय भाई, हे करणे आहे आम्ही तर. सो आय थिंक कॉलेजमध्ये असताना इट रिअली सॉलिडिफाईड माय रिझॉल्व टू बी अ म्युझिशियन. विच इज ग्रेट. आय मीन मला दिसली अशी शालमली नोटीस बोर्ड मेकिंग नोट्स. नो बट दिस इज इट्स एच्ड इन माय माइंड दॅट करंट सेंट झेवियर्समध्ये. सो यू नो दॅट ते त्या फॉयरमध्ये हो असं सगळं हजारो गोष्टी आहेत, पण मी काय करणार. मग मी त्या नोआज आर्क प्लेच्या ऑडिशनमध्ये लायन वगैरे अशी झालेले त्या ऑडिशनमुळे. इट वॉज ऑल लाईक wow, I'm getting to do all these things which I've always wanted to do. कारण स्कूलमध्ये असताना I wouldn't say I was shy, but I'm still that person who doesn't put her hand up. मला असं मी नाही करावं असं माझं अपब्रिंगिंग आहे. आय थिंक आईबाबांनी असं कधी मला हिला घ्या, ही करेल असं पुढे केलं नाही मला. आणि ते समवेअर माझ्या नाही आहे पर्सनॅलिटीमध्ये. मला असं वाटतं की मला जे मिळायचं आहे ते मिळेल, कधीतरी मिळेल. आज नाही मिळणार, उद्या नाही मिळणार, कधीतरी मिळायचं असेल तर मिळेल. सो वेट फॉर इट. तर आय नेव्हर पुट माय हँड अप सिंग मला करायचं. जे म्हटलं नाही, दिस समथिंग नीड्स टू चेंज. कॉलेजमध्ये असताना मी म्हटलं हे पण करायचं, ते पण करायचं, करून बघायचं, झालं तर झालं, नाही झालं तर नाही. करेक्ट. पण आधी आपण काही महिन्यांआधी की आता वर्ष झालं असेल त्याला जेव्हा भेटलो होतो 2X साईड बी साठी, ॲट दॅट टाइम तू मला सांगितलेलंस की तू कुठेतरी परदेशात पण गेलेलीस म्युझिक रिलेटेड काहीतरी शिकायला. सो व्हॉट वॉज दॅट, आणि तिथला अप्रोच टू म्युझिक काय डिफरंट होता फ्रॉम तुझा तो क्लास जो तू आईसोबत करायचीस, किंवा तो पर्स्पेक्टिव्ह जो तुला मिळालेला म्युझिकचा? ओके, तर माझा आधीपासनं असं ड्रीम होता माझ्यासाठी की जर तुला म्युझिक करायचं तर तू शाळेत जाऊन म्युझिक शिकली पाहिजेस. इट वॉज लाईक ऑन माय बकेट लिस्ट की आपण कसं अभ्यास स्कूलमध्ये करतो, मॅथ्सचा मग जाऊन कोणी प्रोफेसर होतं, तसं म्युझिक करायचं तर म्युझिकचा अभ्यास झाला पाहिजे स्कूलमध्ये, म्हणजे इन अ क्लासरूम. आता आफ्टर कॉलेज लाईक BA झाल्यानंतर मला असं वाटलेलं आता जाऊया आणि शिकूया.
त्यावेळेस झालं नाही, कारण तेव्हा मला परेशान हे गाणं मिळालं गायला आणि मग मेरी गाडी निकल पडी आणि पीपल टोल्ड मी अभी किधर मत जाना, अभी तुम्हारी गाडी निकल पडी, अब सब अवॉर्ड मिलेगा तुझे वगैरे असं सगळं झालं. सो आय स्टेड हिअर. पण कुठेतरी मला ते असं खूपच होतं की खूपच होतं इज अ राईट वर्ड ना. करेक्ट. येस. मला असं खूपच होतं की तुला जायचं आहे ना, जा ना, आत्ता जा ना, मग काय उसमें क्या है. And at that time I was 29 years old. So I said, let's go in the summer. So I did Berkleeचा एक समर प्रोग्राम असतो for 5 weeks. त्याला मी अप्लाय केलं आणि anyone can go. It's not audition based, it's not merit based, anyone can go. So I went and did that 5-week course आणि त्याच्यात मला जाणवलं हे की एकतर इट्स 2 different schools of music, right? इंडियन क्लासिकल हे डिफरंट पद्धत आहे गाण्याची आणि वेस्टर्न म्युझिक approach is different, the theory is different, it's more harmony based, ours is more melody based learning, improvisation दोन्ही schools of learning मध्ये आहे. पण I loved one thing a lot. म्युझिशियनशिप म्हणून एक क्लास असायचा आमचा. म्युझिशियनशिप. ओके. त्याच्यात एका इन्स्ट्रुमेंटचे नाही पण ऑल इन्स्ट्रुमेंट्स शिकणारे स्टुडंट्स यूज टू बी इन वन क्लास. ओके. सो यू लर्न, इट्स लाईक अ म्युझिक थिअरी क्लास, बट यू अंडरस्टँड की एक पियानो प्लेयर, गिटार प्लेयर, बेस प्लेयर, वोकलिस्ट, सॅक्सोफोन प्लेयर कसा बघतो त्या पीस ऑफ म्युझिककडे. यू नो, जेव्हा आपण एक गाणं वाजवतो तेव्हा ऑटोमॅटिकली सिंगर क्या अच्छा उसने वो हरकत लिया आहे इथे जातो. बेस प्लेयर बी लाईक लाईक दॅट बेस लाईन. पण आपण आर वी लिसनिंग टू दी अदर पीपल डुईंग देअर थिंग्स, और हाऊ आर वी लिसनिंग टू हाऊ अदर पीपल आर कन्झ्युमिंग देअर इन्स्ट्रुमेंट, हाऊ आर दे अप्रोचिंग इट, व्हॉट इज मेकिंग दॅट सॉन्ग शाईन. आय थिंक दॅट वॉज व्हेरी एनरिचिंग फॉर मी, कारण आय यूज टू नोटीस की कसं ड्रमर्स आर लाईक ते काय करतात, ते काय करतात, त्यांना कशात मजा येते आणि त्यांनी काय केल्यामुळे ते गाणं यु नो सीज दॅट स्वीट स्पॉट. तशा गोष्टी त्या कोर्समध्ये मला खूप इंटरेस्टिंग वाटल्या. आणि इन कम्पॅरिझन टू आपलं इंडियन क्लासिकल विच इज लाईक ॲन इनक्रेडिबल वे टू बिगिन युअर म्युझिकल अपब्रिंगिंग म्हणा किंवा जर्नी म्हणा. कारण फाउंडेशन हे असणं, नो बडी कॅन से दिस वेदर यू बिलीव्ह इन वन स्कूल ऑफ थॉट ऑर अनदर, दॅट फाउंडेशन इज नॉट रिक्वायर्ड. तुम्ही फाउंडेशन कसलंही घेऊन जाऊ शकता, पण तुमचं फाउंडेशन असलंच पाहिजे, बिकॉज दॅट्स वॉट यू वॉन्ट टू स्टँड ऑन. इट्स लाईक द प्रिन्सिपल, राईट? करेक्ट, करेक्ट. सो इंडियन क्लासिकलचा अप्रोच वेगळा आहे, वेअर तुम्ही एक राग शिकता, त्या रागात तुम्ही अनेक वर्ष यु नो तोच राग गाऊ शकता तुम्ही, आणि त्याच्यात यू कॅन स्टील बी इमर्स्ड इन दॅट फॉर द रेस्ट ऑफ युअर लाईफ. अँड दॅट्स ओके, दॅट्स वन वे ऑफ लुकिंग ॲट थिंग्स. आणि इथे देर आर अनदर सेट्स ऑफ थिंग्स लाईक अ मोड, ज्याच्यात एका रागात तुम्ही सा बदलत राहिलात तर त्याचं कसा कलर बदलतो त्या सायकलचा, त्या सेम नोट्सचा कलर बदलू शकतो बाय चेंजिंग द स्केल, बाय चेंजिंग द मोड. तर अशा सगळ्या गोष्टी, इट्स ऑल व्हेरी इंटरेस्टिंग. म्युझिक इज जस्ट इट्स अ ब्युटिफुल थिंग. इट जस्ट टेक्स मी बॅक. आत्ता तू म्हणालीस की तुला ड्रॉइंग वगैरे करायला आवडतं, तर इट इज असं तुला कधी वाटलेलं की हो दिस इज सो मच लाईक पेंटिंग, की डिफरंट शेड्स मिक्सिंग दिस अँड दॅट? आणि आय फील लाईक बऱ्याचदा असं गाणं लिहिताना किंवा कंपोज करत असताना मला ते दिसतं. कोणता कलर स्पेसिफिक? No, I can see a whole visual, like almost like sometimes I see a whole film, you know, like wow. like ते बाकी गाणं जे आम्ही लास्ट राजन बत्रा आणि मी I was so scared to, you know, express this, but this is how I saw it. I felt like असं दोन लोकांमध्ये, 2 lovers, they are fighting, आणि ते झालं आणि मुलगी दार बंद करून थाड करून she stormed out of her house. There is a gully outside and camera is following her, and tu dil ke mere chand love so mein you he ती गाती है कि you reduced me to nothing by just saying all those mean things to me. So I saw that, and then I could never finish that song on my own till Rajan Batra came into the picture, आणि त्यांनी ते गाणं माझ्याबरोबर लिहिलं, कारण he saw that visual with me. So I feel like ड्रॉइंग अँड पेंटिंग नॉट वर्बटिम, पण मला तेही करायला मिळतंय आज इन अ वे.
करेक्ट. कारण now just yesterday I design all my costumes these days and I also design my dancers costumes, so I sit and like draw out what kind of thing will work. कारण choreography असल्यामुळे there needs to be enough mobility आणि ब्रा घालायला आली पाहिजे मुलींना so that they can move freely, you know. Right. So all these things you can't just tell someone की मेरे को ये बनाना है. You need to be able to know what you need and then be able to draw it out. तर मला तेही करायला मिळतं. यु नो when I sit with a designer saying मला आता हे असं काहीतरी घालायचं आहे स्टेजवरती, तर काय फॅब्रिक्स, व्हॉट फॅब्रिक्स कॅन वी यूज. ओके 4-way स्ट्रेच मध्ये लायक्राच आहे, आपल्या इंडियामध्ये लायक्रा आहे, लायक्रा मी चलाना पडता है, लायक्रा ऐसा वैसा वैसा. But if you go abroad now, I go abroad and go to fabric stores. Like wow. That's my thing. You know, I'll go to a yarn shop. Those are a few things that I have to do. Yarn shop कारण मला knitting करायला खूप आवडतं. So I have to go and buy yarn and then I have to find a fabric store. Wow. And just see the prints that are there, the fabrics that are there. Does it move like this? How is it? Is it woven? Is it hand dyed? Is it like, there's a whole world out there, you know? Correct. And it's all attached to the music. Yeah. It brings me back to the music. Which is fab. It's insane. मगाशी मी तुला तेच विचारलं की तिकडचा अप्रोच काय वेगळा होता. आय फील की आत्तापर्यंत खूप परफॉर्मर्स होते आपल्याकडे, खूप लोक लाईव्ह शोज करायचे, पण आय फील की समवेअर विथ यू एक नवीन एक्सपिरियन्स आम्हाला सुद्धा ॲज अन ऑडियन्स मिळाला, बिकॉज तू फक्त स्टेजवरती गात नाहीस, तर तुझ्यासोबत देर इज अ टीम, यू गाईज डान्स ऑल्सो, त्याची एक कोरिओग्राफी असते. बरं ती कोरिओग्राफी कुठे, बिकॉज मी हे लाईव्ह बघितलं आहे, दॅट इज द रिझन आय कॅन वाउच फॉर दिस, की ते कुठेही एकमेकांच्या आड येत नाही, ते इतकं कॉम्प्लिमेंटिंग पद्धतीने एकमेकात मिसळलेलं असतं की असं वाटतं की ओ जर हे गाणं ऐकायचं तर कदाचित मी ही स्टेप करतच ऐकेन नेक्स्ट टाइम. यु नो, इट समटाईम्स रिअली फील्स लाईक दॅट. सो जेव्हा तू ठरवलंस की तुला या पद्धतीने अप्रोच करायचं आहे किंवा परफॉर्म करायचं आहे, तुझा विचार काय होता? आणि वर देअर पीपल हू हॅड क्वेश्चन्स की काय गरज आहे मग फक्त गाणाऱ्यांनी येऊन गावंच, कशाला हे करावं वगैरे वगैरे? डिड ऑल ऑफ दॅट हॅपन? फॉर्च्युनेटली गाणाऱ्यांनी येऊन गावं ही लोकं नव्हती, पण हे करणं दॅट्स नॉट वॉट पीपल वॉन्ट, हे मला खूप लोकांनी म्हटलं जेव्हा मी 2017-16 मध्ये आय इंट्रोड्युस्ड दिस. हे इंडियन ऑडियन्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये सांगितलं का लोकांनी की अच्छा, कारण म्हणजे लोकांना बघायचं नाही आहे, लोकांना गाणं ऐकायचं आहे. करेक्ट. मला वाटायचं, आजही वाटतं की गाणं ऐकायचं असेल तर आहे ना, खूप जागा आहेत तुमच्याकडे. यूट्यूबवरती तुम्ही ऐकू शकता, कुठल्या रेडिओवरती ऐकू शकता, तुम्ही DSPs वरती ऐकू शकता. तुम्ही गाणं तिकीट घेऊन म्हणा किंवा कोणीतरी शो केला आहे, कोणाचं लग्न आहे म्हणा, कॉर्पोरेट म्हणा, तुम्ही बघताय त्या आर्टिस्टला तर दाखवा ना गाणं. आणि गाणं दाखवताना बऱ्याच पद्धतीने दाखवू शकतो. आणि माय इन्फ्लुएन्सेस वर सच की मला बियॉन्से, ब्रुनो मार्स, जस्टिन टिम्बरलेक हे सगळे परफॉर्मर्स आहेत. त्यांच्या परफॉर्मन्सेसमध्ये कोरिओग्राफी हा खूप मोठा भाग आहे. आणि ते कुठेतरी मला करायचं होतं. मला करता येईल का हा एक प्रश्न होता. आणि जर करायचं असेल तर ते कोण शिकवणार करायला? कारण इकडचे रिजनल रेफरन्सेस तुला कोणी होते तेव्हा? नाही, एक रिजनल रेफरन्स होता जिच्यासाठी नेहा भसीन. नेहा भसीन मी जेव्हा माझं बॉलिवूडमध्ये मी पाऊल नव्हतं ठेवलं आणि नेहा भसीनसाठी मी बॅकिंग वोकल्स गायचे. म्हणजे 2-3 शोसाठी मी गायलेले. तेव्हा तिने मला घरी बसून, शी हॅज अ व्हेरी इंटरेस्टिंग प्रोसेस. तिने मला तिच्या घरी बोलवून की आज आपण गाणं नाही गायचं आहे, आपण आज रिहानाचा शो बघायचा आहे, म्हणून तिने शो DVD आणलेली, ती DVD लावली. मग मला कावा बनवून दिला. म्हटलं पॉज केला, ते मागे उभे आहेत ना बॅकिंग वोकलिस्ट, ते काय करतायत बघ. ती नुसते असे साईड टू साईड बघवत हे सगळं करत होती. म्हणजे दॅट्स यू इन द शो. तुला नुसतं मला कोण बघतंय म्हणून गायचं नाही आहे, तुलाही लोक बघतायत ॲज अ बॅकिंग वोकलिस्ट. आणि आपण सगळे एकत्र जे स्टेजवरती आहेत मिळून आपण काय देऊ शकतो एका ऑडियन्सला, हे तिच्यामुळे मला कळलं की ओके आहे कोणीतरी हू इज पेईंग सो मच अटेन्शन. आणि ती आजही करते. नेहा भसीन शोज आजही कोरिओग्राफी बरोबर करते. फ्रॉम देन
आय फेल्ट लाईक ओके आहे करणार आहे, आपल्याला करायचं असेल आपण पण करू शकतो, पण आय वॉन्ट टू डू इट डिफरंटली अँड आय वॉन्ट टू हॅव अ टीचर विथ दिस. लाईक आय नीड टू लर्न. मला असं वाटायचं की असंच उद्या उठून मी नाचायला लागेन आणि गायला लागेन असं नाही होणार. मला शिकायला लागेल, कोणाकडनं तरी शिकायला लागेल. म्हणून मी ॲक्च्युली 2018 न्यूयॉर्कला गेलेले फॉर अ मंथ टू फाइंड दिस टीचर who's going to teach me how to sing and dance on stage. Wow, that was like my objective. असं नाही की मी अभ्यास करून गेलेले, अच्छा ह्यांना जाऊन कॉन्टॅक्ट करायचा, मग तिकडे जाऊन त्यांना विचारायचं, मग ते नाही म्हणाले तर इकडे, असं काही नव्हतं प्लॅन. आपण जायचं आणि शोधायचं तिकडे कोणीतरी मिळेलच. आणि तिथे मला हे कळलं की असं काही कोणी नसतं जे म्हणजे अच्छा आओ बेटा तुम्ही हम दोनों सिखाते, असं कोणी नसतं. तुम्ही एकाकडनं गाणं शिकायचं असतं, दुसरीकडनं नाच शिकायचा असतो, मग स्वतः जाऊन दोन्ही प्रॅक्टिस करून लोकांना एकत्र. अच्छा तुमच्याकडे पण असंच होतं का, बर म्हणून मी आले परत. आणि मी म्हटलं की ओके मला करायचं आहे, माझ्यासारखे ॲटलिस्ट 4 अजून लोक असतील ज्यांना करायचं असेल, तर असं लेट्स मेक दिस अ कम्युनिटी एक्सरसाइज. सो आय ऑडिशन्ड. मी एक ऑडिशन अनाऊन्स केली ज्याच्यात मी म्हटलं की अशी किती लोक आहेत ज्यांना गायचं पण आणि डान्स पण करायचं आहे, आणि यू डोंट हॅव टू बी ग्रेट ॲट इदर, यू जस्ट शुड बी ॲडिक्वेटली गुड अँड वॉन्ट टू रिअली गेट बेटर. आणि माझ्या डोक्यात होतं की माझ्याबरोबर हे 4 लोक पण शिकतील, आपण सगळे शिकूया, तुम्हाला पण स्टेजवरती गाता येईल, नाचता येईल, मला पण गाता येईल, नाचता येईल. म्हणून आय गॉट दीज 4 ब्युटिफुल व्हेरी सुप्रीमली टॅलेंटेड गर्ल्स. नेहा तावडे, प्रतीक्षा काळे, सिमरन अँड रिया दुग्गल. आणि आधी नुसतं रिया आणि सिमरन दुग्गल वर इन द शो, कारण माझा शोचं साईज वॉज गेटिंग बिग. तर लोकांना सडनली म्हणा 20 लोक येणार, ट्रॅव्हल करणार सगळीकडे, म्हटलं तर नाही चाहिए म्हणतात लोक. म्हणून आम्ही 5 पीस बँडमधनं 7 पीस बँड झालो, मग 13 पीस बँड झालो, मग 17 पीस बँड झालो. असं आम्ही ओव्हर द लास्ट वाढत गेलो, कारण वी हॅव टू कीप लाईक पुशिंग दी ऑनवेलप, राईट. पण I got these girls in and I realized that, oh, we just created this whole thing now. It's a thing. आणि मला नाही आवडत हे असं म्हणून दाखवायला, कारण आय एम इन इट, लाईक आय एम डुईंग इट. कोणी पण माझा नवरा मला म्हणतो तुझ्यामुळे करतायत सगळ्यांना लोक, सगळ्यांकडे आता 2 मागे लोक नाचत असतात आणि 2ची 4 झाली आहेत आता, तू पण 4 लोकांना घेऊन नाचते. म्हटलं मी आता 6 लोकांबरोबर नाचणार. दॅट्स नॉट द पॉइंट. पण इट्स लाईक इट कॅचेस ऑन बिकॉज पीपल सी पोटेन्शियल. करेक्ट. आणि असं नाही की मी आधी करणार मग माझं बघून लोक करणार, असं कधीच नसतो कोणाचं. आय डोंट थिंक कोणाचाही तो असा ते कॅल्क्युलेशन नसतो. करेक्ट, नसतोच. पण होतं असं कधी कधी, आणि मला ते काहीच रिअलाईज होत नाही, कारण आय एम अ व्हेरी हे करणार मध्ये मला इथे काय चाललंय काहीच माहिती नसतं. फॉर बेटर ऑर फॉर वर्स, आय डोंट नो. पण I don't even remember your question anymore. I've just come so far from. It was about this की the entire performance part च्या मागे तुझा काय विचार होता, विच यू एक्सप्लेन. आणि आय फील की बरोबरच आहे. मला असं वाटतं की काही गोष्टी आपल्याला माहीतच नसते, एखादी पॉसिबिलिटी, आणि जेव्हा आपण बघतो की एखाद्या व्यक्तीने काहीतरी एक केलंय जे छान वाटतंय, तर दॅट इज द ओनली टाइम की तुम्हाला पण कळतं की अच्छा असं पण एक हाही एक अप्रोच आहे, अँड दॅट इज द रिझन प्रॉब्ली. आणि बरोबर बोलतो तुझा नवरा, कारण असं आहे. आय वुड रिअली लाईक टू अग्री ऑन दिस पॉइंट की त्याच्यानंतर झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. छान आहे ना, किती छान आहे, मजा येते की नाही तुम्हाला बघताना, असं ऑडियन्समध्ये आपल्याला नाचायचं मन करतं ना असं बघून. दॅट वॉज द होल पॉइंट. दॅट मला असं कधी कधी वाटतं कुठल्या गाण्यांवरती ऑडियन्सला कळत नाही कसं रिॲक्ट करावं, मग त्यांना आपण थोडीशी असे असं आयडिया दिली की त्यांना पण मजा येते करायला. असं आय फील लाईक दॅट्स हाऊ आय अप्रोच. ना तू विचारत होतीस ना हाऊ डू आय गेट इन टू इट. सो माय प्रोसेस इज नाव ॲक्च्युली हॅव अ प्रोसेस. वाव, आधी मला कळायचं नाही आधी हे करू का ते करू. पण हाऊ वी डू इट इज, आम्ही आधी म्युझिशियन्स बसतो, कुठलंही एक गाणं किंवा 2 गाणी 3 गाणी घेऊन, ओके, त्याचं आम्ही रेकॉर्डिंग घेतो. मग त्या रेकॉर्डिंगबरोबर म्युझिक प्रोड्युसर बरोबर बसतो. म्युझिक प्रोड्युसर विल प्रोड्यूस अराउंड वॉट द बँड इज प्लेइंग.
कारण काय होतं बऱ्याचदा खूप प्रोड्युस्ड असलं इलेक्ट्रॉनिक असलं म्युझिक आणि त्याच्यावरती बँड वाजवताना बँडला वाटतं आमची गरजच काय, आम्ही काय आलो इकडे नुसतं असं टेटू करायला, आमचं काय ऐकू येत नाही लोकांना, आमचं महत्त्व काय, विच इज द वर्स्ट थिंग यू कॅन डू टू अ म्युझिशियन. आय फील यू कांट ईट देअर स्पेस ऑन स्टेज. करेक्ट. So we make sure that the musician is playing and that there is still something produced around it. मग आम्ही ते म्युझिक घेऊन डान्स स्टुडिओमध्ये जाऊन आय ॲक्च्युली जस्ट डान्स इन फ्रंट ऑफ द कोरिओग्राफर. दॅट मला हे वाटतंय की इथे काही नसलं पाहिजे, इथे सिंक्रोनाइज्ड पाहिजे, इथे जस्ट पोजेस पाहिजेत, इथे जस्ट लाईक शार्प लुक, नो वन इज मुव्हिंग. म्हणजे आय टेल हिम हाऊ आय फील द सॉन्ग, how I am feeling and moving to the song, which is a process. आत्ता मी जाऊन त्याचं महत्त्व बघतीये. बिकॉज काय होतं ना, कधी कधी यू लर्न अ व्हेरी कॉम्प्लेक्स पीस ऑफ कोरिओग्राफी आणि ते स्टेजवरती करताना मजा नाही येत, किंवा ते नॅचरली इट्स नॉट नॅचरल वाटत त्या क्षणी. करेक्ट. इट्स नॉट नॅचरल बिकॉज अल्टिमेटली इट्स माय शो अँड आय नीड टू फील द मोस्ट नॅचरल. राईट. कारण आय होल्ड एव्हरीथिंग टुगेदर. तर वॉट एव्हर आय मूव्ह नॅचरली टू इज द स्टाईल ऑफ द कोरिओग्राफी. तर आता जेव्हा मी नाव वी हॅव अ न्यू थिंग वी स्टार्टेड, वी कॉल्ड गेस्ट कोरिओग्राफर्स, कम डू कोरिओग्राफ दिस पीस ऑफ म्युझिक फॉर आवर शो. नाईस. सो गेट टू वर्क विथ न्यू पीपल ऑल्सो. दॅट्स अनदर थिंग. आपण जेव्हा कम्फर्टेबल होतो ना आपल्या कम्युनिटीमध्ये की ओ दिस इज पर्सन आय नो, मला जे पाहिजे ते मिळेल, यू स्टॉप ग्रोईंग समवेअर. यू गेट व्हेरी कम्प्लेसंट अँड यू फील लाईक आय एम कम्फर्टेबल ना इन दिस चेअर, आय डोंट वॉन्ट टू ट्राय दॅट चेअर. It's okay. But when you get that chair, you're like, oh shit, this is good too. Nice handles, you know? Right. So we started doing that. So it evolves and there is no like, we've arrived. We'll never arrive. That's the beauty. करेक्ट. पण इन द लॉकडाऊन, म्हणजे आय हॅड सीन युअर पोस्ट, आणि आता तर यू आर कमिंग अप स्वतःची टूर ऑफ स्वतःचं म्युझिक. करेक्ट. तर बिकॉज हे लॉकडाऊनमध्ये आय सॉ दॅट तू स्वतःला प्रश्न विचारलास की एक्झॅक्टली तुझा आवाज काय आहे. एक तर कुडोज टू यू फॉर आस्किंग दिस क्वेश्चन टू युअर सेल्फ, विच इज अमेझिंग आय फील टू बिगिन विथ. हा प्रश्न फक्त सिंगर म्हणून किंवा म्युझिशियन म्हणून कोणी स्वतःला विचारावं नाही, इन जनरलच आय फील आपण सगळ्यांनीच स्वतःला विचारावा असा प्रश्न आहे. पण त्या लॉकडाऊनमध्ये एक्झॅक्टली हा थॉट आला आणि त्याचं आता एक काहीतरी कॉन्क्रीट होतं आहे. फायनली तुला मिळालं आहे का उत्तर या गोष्टीचं की तुझा आवाज काय आहे, की इज इट इन डिस्कवरी फेज? नाही, म्हणजे मला हे कळतंय की आय हॅव टू लिव्ह विथ वन व्हेरी हार्श रियालिटी अँड दॅट इज द फॅक्ट दॅट इफ आय एम युनिक, एम आय कम्फर्टेबल इन बीइंग युनिक? अँड समटाईम्स आय फील लाईक मला खूप लोनली वाटतं इन द युनिकनेस. आणि कधी कधी मला वाटतं की मी किती वेगळी आहे. वाव. अँड आय हॅव टू लिव्ह विथ दॅट रियालिटी इज वॉट आय हॅव अंडरस्टूड अबाउट माय सेल्फ. आता मला कसा हा खेळ खेळता येतो आणि हाऊ लॉंग आय कॅन प्ले विथ दिस आयडिया इज द जर्नी फॉरवर्ड. पण मला हे एक क्रिस्टल क्लिअर अजून एक गोष्ट कळली आहे की म्युझिकमध्ये जर मला रमायचं असेल फॉर द रेस्ट ऑफ माय लाईफ, ते नुसतं दुसऱ्यांची गाणी गाऊन नाही, ते उत्तर नाही. माझ्यासाठी म्युझिकमध्ये जगायचं वुड बी म्युझिक लिहायचं, कंपोज करायचं, तिसऱ्याकडनं गाऊन घ्यायचं, वाद्य शिकायचं, ट्रॅव्हल द वर्ल्ड, दुसऱ्यांचं गाणं ऐकायचं, त्यांच्याबरोबर काम करायचं, त्यांचे कॉस्ट्युम्स बघायचे, ते इकडे आणायचे, आपले तिकडे पाठवायचे, यु नो. हे आहे मला आजपर्यंत 10 वर्ष जे मी म्युझिक म्हणून जगत आले त्याच्याहून जास्त करायचं आहे. आय वॉन्ट टू एक्सपॅन्ड द स्पेक्ट्रम इन विच आय वॉज लिव्हिंग अँड दॅट्स वॉट मेक्स मी हॅपी. कारण माझं स्थिर नाही आहे मन. दॅट्स समथिंग ऑल्सो आय हॅव टू वर्क ऑन. असं मला असं पोटेन्शियल खूप जागी दिसतं. म्हणजे मला असं ना ऑपॉर्च्युनिटीज सगळीकडे दिसतात आणि आय जस्ट हॅव टू नो हाऊ टू मेक बेस्ट ऑफ दोज करेक्ट ऑपॉर्च्युनिटीज. तर लॉकडाऊनमुळे मला ह्या गोष्टी कळल्या आणि आय स्टार्टेड ॲक्टिंग ऑन सम ऑफ देम. की ओके, तुला नुसतं गायचं नाही आहे तर तुला अजून काय करायचं आहे? तुला गाणं लिहिता येतं
तर तुझा आधी प्रश्न विचारलेलास अबाउट गोईंग टू बर्कली आणि स्टडिंग, तिकडनं मला as shallow as this sounds, when my black teacher told me, you're writing soul music, it's good, put it out. असं त्याच्याकडनं मी जेव्हा ऐकलं म्हटलं हो येते जमतंय जमतंय तुला कर हे जाऊन. when I came back from Berklee is when I started putting music out. कारण मला व्हॅलिडेशन मलाही हवं होतं. करेक्ट. इतकं भारतातल्या लोकांनी व्हॅलिडेशन दिल्यानंतरही मला त्या एका माणसाचं व्हॅलिडेशन हवं होतं टू स्टार्ट पुटिंग माय ओन म्युझिक आउट. सो दॅट डझंट गो अवे इज दी अदर थिंग दॅट आय रिअलाइज्ड, की आपण कितीही सक्सेसफुल झालो तरी त्या लोकांचं किंवा त्या पर्सनचं एका व्हॅलिडेशन हवं असतं. मे ऑर मे नॉट बी अ गुड थिंग बट इट्स देअर, यू हॅव टू डील विथ दॅट ऑल्सो. आणि I started putting my music out and it started making me feel confident in other areas. Confidence आणि confidence building हा इतका important आहे, कारण you can lose it like that. And to get it back sometimes खूप कठीण होतं, कारण आपण खचून गेलो की त्याच्यातनं बाहेर येणं is sometimes harder than it could be, you don't think how hard it could be. आणि फॉर्च्युनेटली माझ्या आसपास ऑलवेज ग्रेट पीपल, आई बाबा फेनॉमिनल ह्युमन बिंग्स, ज्यांनी असं नाही की ये बाळा असं काही नसतं, असं काही नाही, आपण करत राहायचं वगैरे असं काही नाही, नुसतं ऐकणार. मी बोलणार ते ऐकणार, अच्छा ओके बट दॅट्स ऑल समटाईम्स यू नीड. करेक्ट. यू जस्ट नीड टू से इट आउट. या नवरा माझा आज now boyfriend for 9 years and now we've been married for 3. A great guy, no bullshit guy. करत नाही रियाज, तू 2 गोष्टी करत नाहीस आज म्हणून गेलाय मला. 2 गोष्टी करत नाही आहेस, गात नाही आहेस रोज आणि गाणी लिहित नाही आहेस. रोज एक गाणं लिहिलं पाहिजेस तू. अँड आय एम लाईक ओ माय गॉड, पण मी करतेय, तू नसतोस तेव्हा मी करत असते असं माझं डिफेन्सिव्ह उत्तर त्याला. पण he's right and I need that. कारण बाकीचे सगळे छान छान म्हणतात ना मला. छान छान म्हणणारे खूप आहेत, खूप लोक आहेत. अशी माणसं खूप इम्पॉर्टंट आहेत. अशीच माणसं इम्पॉर्टंट आहेत. आय सॉ दॅट व्हिडिओ ऑफ युअर्स आत्ताच गणपतीचा तुझ्या आईसोबतचा, अडॉरेबल. म्हणजे माझं झालं की काय हा व्हिडिओ किती क्यूट आहे, ज्यात तुझ्या एक्सप्लेन करतेय त्या मूर्तीला घेऊन. आणि इवन द मोदकवाला व्हिडिओ. आणि माय फेवरेट लाईन त्या व्हिडिओमधली होती की जसे आहेत आपले आहेत. आय मीन आय वॉज लाईक, नाही करतायत छान दिसणारे मोदक इंस्टाग्रामसाठी यार, कधी कधी नाही बनताय उतना अच्छा, तो ठीक आहे यार, ये भी अच्छा ही आहे अपना आहे. ट्रू. आणि आय फील तुझी आई त्यात खूप इम्पॉर्टंट गोष्ट बोलली की कसं तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या कल्चर्सची, वेगवेगळ्या आयडियाजची, बॅकग्राऊंडची माणसं आहेत आणि कुठेतरी तो जो को एक्झिस्टन्स आहे दॅट ॲक्च्युली टीचर्स यू लॉट. हॅव यू एक्सपिरियन्स दिस की ॲज अन आर्टिस्ट पण तू थोडी अजून वेगळी आणि थोडी अजून बेटर आहेस बिकॉज प्रत्येक शेडची व्यक्ती तुझ्या आजूबाजूला आहे, वेगवेगळ्या प्रकारची माणसं तुझ्या क्लोज फॅमिलीमध्ये आहेत टू बिगिन विथ. फॉर शुअर. ओ माय गॉड, इनफॅक्ट माझी सिस्टर इन लॉ म्हणजे माझी सून ख्रिश्चन आहे असं म्हणालेली व्हिडिओमध्ये. तर तिच्यामुळे आणि तिच्या फॅमिलीमुळे आम्ही इतकं काही शिकलोय. कारण दे आर इन अ नॉर्वेजियन आहे, तर दे आर इन अ लॉट ऑफ वे नॉर्वेजियन कल्चर आणि आपलं इंडियन कल्चर खूप एकमेकांसारखं आहे इन द सेन्स की फॅमिली लाईफ वगैरे वगैरे. पण त्याच्यात एक मी उदाहरण देते. ओके, एक श्रिम्प सँडविच खायची एक पद्धत असते, ज्या मोठ्या टेबलावरती त्या सँडविचमध्ये जाणाऱ्या सगळ्या गोष्टी असतात आणि असा एक ढीक श्रिम्प विच इज युअर प्रॉनचा असतो. ओके, डिशेल्ड प्रॉन म्हणजे आपण त्याचं साल काढलेलं नाही आहे. ओके, जे आपल्याकडे मार्केटमध्ये काढून देतात आजकाल ना, तिथे तो असा इट्स कुक्ड बट इट्स नॉट डिशेल्ड. तर त्या डिनरचं हे की सगळ्यांनी बसायचं, बोलायचं 3-4 तास, आपला सँडविच आधी श्रिम्प डिशेल करायचे बोलता बोलता, मग तुम्हाला पाहिजे ते सँडविच बनवायचं आणि खायचा. तर त्याच्यात काय होतं, एक तर तुम्ही एकमेकांबरोबर बोलताय, बसताय, ओके, तितका टाईम तुम्ही स्पेंड करताय एकत्र. 2, तुम्ही दुसरा सँडविच खायच्या अगोदर तुम्ही विचार कराल, अरे बापरे इतकं सगळं करायला लागेल दुसरा खायचं, भूक आहे की नाही नक्की. So you will eat only as much as you need to eat. Wow. And I'm thinking, God Lord, this meal has taught me so much. So asha goshti I feel exposure, just interaction with people
वेगवेगळ्या कल्चर्सची, वेगवेगळ्या रिलिजियस फेथ्सची. कारण इट्स नॉट लाईक आमच्या आता कुटुंबात इस्लामिक कल्चर्स, माझा नवरा मुसलमान आहे. ही इज नॉट अ स्टॉन्च, और हिज फॅमिली, नॉट ऑल ऑफ हिज फॅमिली इज स्टॉन्च, पण ॲट द सेम टाईम आय लव्ह द व्हॅल्यूज विथ विच दे लिव्ह देअर लाईफ. Christian values, Hindu values, they're all about the same thing. की आपण एक चांगलं माणूस म्हणून जगायचं. Which is what I said also in the video. You're absolutely right. की all that we are all seeking is good human beings, good interaction, good happy thoughts. Correct. And that's what I've gotten in life, for sure. 100%. I feel की तुला जर डिस्क्राईब करायचं असेल तर आय फील की शाल्मली इज व्हेरी मच लाईक पाणी, यु नो वॉट आय मीन. की मला खरंच हा प्रश्न तुला विचारायचा आहे की स्वतःला इन टुडेज टाईम अँड एज तितकं अनअडल्ट्रेटेड ठेवणं, इज इट डिफिकल्ट ऑन डेज? आणि तुझ्या मनात हा विचार येतो का की असं होतं बघ आपल्याला की यार माझी ही साईड किती छान आणि प्युअर आहे, नाही आय जस्ट वॉन्ट टू सेव्ह दिस फ्रॉम द वर्ल्ड. डज इट हॅपन टू यू ॲट टाइम्स? आय फील लाईक कुठेतरी मला उलटं वाटतं की हे मी जशी आहे ना इज नॉट गोइंग टू टेक मी टू फार इन द लाईन ऑफ वर्क दॅट आय एम इन. कारण मला असे कुठल्या गोष्टी, म्हणजे जसं एअरपोर्ट लुक वगैरे म्हणा, यु नो, जे म्हणजे आजकाल म्हणतात, म्हणजे माय मॅनेजमेंट ऑफ माय PR विल टेल मी की आज चांगले कपडे घालून जा बाबा, जरा थोडं तोंड धुवून जा, यु नो, दॅट काइंड ऑफ थिंग. आय एम लाईक वाय I'm going to go by a flight from point A to point B. त्याच्यात काय फॅन्सी कपडे घालून काय मला गाणं गायचं आहे का तिकडे जाऊन? ह्या गोष्टी पण आहेत महत्त्वाच्या आणि त्या करायला लागतात, आणि त्या मी करत नाही आहे का बिकॉज आय एम नॉट दॅट पर्सन. डज इट टेक अवे फ्रॉम द प्युअर पर्सन? अँड आय डोंट थिंक आय एम व्हेरी प्युअर पर्सन. बट मला असं वाटतं दिस इज नॉट माय फुल एफर्ट, असं वाटतं मला खूपदा. की जर माझ्या कामाची रिक्वायरमेंट ही आहे की कधी कधी एअरपोर्टला चांगले कपडे घालून जावे, तर डोंट बी स्टबर्न अँड बी लाईक वाय, यु नो, जस्ट बिकॉज इट डझंट फिट माय आयडियल्स. और पण ॲट द सेम टाईम ज्या लोकांना मी आवडते ती ह्या रिझन्समुळेच आवडते की आय हॅव स्टक बाय सर्टन थिंग्स. आणि I've kept my focus on the things that matter to me and to my career, or to leading a balanced life. I don't know. It's not affected me so far. Okay. I'm good. Touch wood. जनरली खूप वेळा म्युझिक रिलेटेड बोलताना आपण अर्थातच साऊंड्स विषयी बोलत असतो वेगवेगळ्या. बट मला हा प्रश्न तुला विचारायचा आहे की तुझ्यासाठी सायलेन्स किती इम्पॉर्टंट आहे? आणि दुसरी गोष्ट, अकॉर्डिंग टू यू एक चांगला म्युझिशियन बनण्यासाठी एक चांगला लिस्नर बनणं इम्पॉर्टंट आहे का? आणि असेल तर किती आहे? सायलेन्स माझ्यासाठी खूप एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. इनफॅक्ट मी कधी कधी सकाळी जर मला 10 वाजता कुठेतरी जायचं असेल तर मी 7:30ला उठून सगळं कामं सकाळची वर्कआउट वगैरे उरकून स्टारबक्समध्ये जाऊन मी माझा निटिंगचा 45 मिनिट्सचा एक स्लॉट असतो. कम हेल और हाय वॉटर्स मी ते करणारच. आणि त्यावेळेस आय फील लाईक दॅट सायलन्स अँड दॅट झोनिंग इन ऑन दॅट वन ॲक्टिव्हिटी इज सो इम्पॉर्टंट फॉर मी. बिकॉज मला कळलं की ते माझं मेडिटेशन आहे. भलेही मला डोळे मिटून असं मेडिटेशन नाही करता येणार आज, पण निटिंग माझं मेडिटेशन आहे. कारण तिथे मला जर मी कोणाशी बोलायला लागले तिकडे तर माझं इथे चुकणार काहीतरी. कारण इट्स नॉट अ रेपिटेटिव्ह पॅटर्न, इट्स लाईक दिस, आय हॅव टू काउंट स्टिचेस वगैरे वगैरे. तर तो सायलन्स आणि तो वेळ माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आय डोंट नो इफ इट्स अफेक्टिंग माय म्युझिक ऑर नॉट, ऑर हाऊ इट इज अफेक्टिंग इट. पण माझ्यासाठी अलोन टाईम, आय डोंट इवन वॉन्ट माय हजबंड ॲट दॅट टाईम. आय डोंट वॉन्ट एनी वन, कोणीही नको असतं मला त्यावेळेस. इनफॅक्ट माझ्या घरी आत्ता माझ्या मावश्या वगैरे सगळ्या आलेल्या त्या गणपतीच्या वेळेस, तेव्हा पण मी आईला म्हटलं, आई सकाळी मला नुसतं अर्धा तास ते मी अर्धा तास बाहेर जाऊन येईन. आईला माहिती होतं कुठे जाणार. हो तुला पाहिजे तसं तुझे रोज जे करतेस ते कर. तेव्हाही मला ते एक आता रुटीन झालं आहे म्हणून हवं असतं. सेकंड पार्ट ऑफ युअर क्वेश्चन वॉज लिस्नरशिप, राईट? त्याच्याशिवाय काही नाहीच ना. त्याच्याशिवाय देर इज
आपण आपल्यातच मग्न, असंच होणार अनलेस वी आर ओपनली लिसनिंग, नॉट लिसनिंग विथ अ कॅल्क्युलेशन. कधी कधी आपण जातो ना, हाँ ये शो देखने जाएंगे, इन लोग क्या अलग कर रहे हैं, असं थोडंसं कधी कधी असू शकतं, विच स्पेशली युअर सेम जनरेशन म्युझिशियन्स म्हणा किंवा, पण नाही, गो अँड एक्सपिरियन्स म्युझिक, टू जस्ट एक्सपिरियन्स इट. कारण ऑडियन्समध्ये असणं इज ऑल्सो समथिंग दॅट यू नीड टू बी व्हेरी क्यूड इन ऑन. कारण तुमचा शो चालू असताना त्या लोकांना काय वाटतंय ह्याचा पण तुमचा विचार असला पाहिजे ना. करेक्ट. सो यू नीड टू स्टँड देअर अँड विटनेस अनदर पर्सन म्युझिक ऑल्सो, मला वाटतं. आणि फॉर दॅट बिईंग अ गुड लिसनर अँड बिईंग अ व्हेरी, घरी येऊन दिस इज हाऊ आय कन्झ्युम म्युझिक दिस. आता मी परवा नाही म्हणजे रिसेंटली स्पेनला आम्ही जाऊन आलो आणि फ्लमेंकोचे 2-3 शोज बघितले आणि मी म्हटलं बाप छोड देना चाहिए डुईंग म्युझिक. कारण काय लोक काय करतायत, यु नो, अशी कधी कधी आय गेट व्हेरी ओव्हरवेल्म्ड विथ म्युझिक. लाईक मला असं रडू येतं आणि असं बॉडीली रिॲक्शन्स होतात. आणि विशालला पण होतात, ददलानी. लाईक ही इज फनी. He's like, sometimes I hear music and I want to throw up. I was like, no, that doesn't happen to me. असं काही होत नाही मला. पण इट्स अ बॉडीली, आय अंडरस्टँड व्हॉट ही मीन्स, कारण इट्स अ बॉडीली रिॲक्शन. तर फ्लमेंको शो बघताना मला असं वाटलं की काय ना भाषा कळली, त्यांचा काय ताल वाजवत होता ते कळलं नाही, ती काय म्हणायचा प्रयत्न करते का, पण तरीही 1 तास आम्ही बुडलेलो त्या म्युझिकमध्ये. तर इज लँग्वेज अ बॅरियर. मी इंग्लिशमध्ये गाणी लिहिते, मला जर ती अशी परफॉर्म करता आली की कोणीतरी जर्मन माणूस पण उभा आहे ज्याला इंग्लिश कळत नाही आहे, किंवा गावातला माणूस आपल्या इंडियामधला येऊन ऐकतोय गाणं, त्याला पण मजा आली पाहिजे. कारण म्युझिक हे युनिव्हर्सल आहे, ही गोष्ट युनिव्हर्सल आहे. आणि ॲज अ लिसनर दीज आर द थिंग्स दॅट यू लर्न बिईंग अ लिसनर. सो लिसनिंग इज एव्हरीथिंग. पण लाईक यू सेड ना, एक झालं तर की तुम्ही संगीत ऐकताय, म्युझिक ऐकताय, पण इन जनरल पण आयुष्यामध्ये आपण अनेक वेळेला ऐकतच नसतो ॲक्च्युली. आपण सतत काहीतरी करतच असतो आणि ऐकत नसतो. पण ॲज अ ह्युमन पण डू यू थिंक की कदाचित तू एक 5 पैसे जास्त बेटर ऐकू शकत असशील नॉर्मली पण लोकांना, बिकॉज ऑफ दिस? इज देअर एनी को रिलेशन तुझ्या हिशोबाने? मला जास्त असं माझी लोक असतानाच मला असं बोलता येतं, आय फील. मला जास्ती असं इन जनरल नाहीच बोलता येत. तर आय एंड अप लिसनिंग अ लॉट अँड देन आय एंड अप जजिंग अ लॉट. कारण इन माय हेड आय एम थिंकिंग, what a stupid person, what are these words coming out of your mouth? Sometimes you think that maybe they're having a bad day or whatever. But आणि आत्ताच असं 2-3 माझी मीटिंग्स झाले जेव्हा कोणीतरी मला म्हटलं, आर यू व्हेरी शाय पर्सन? आय वाज लाईक, नॉट एट ऑल, आय एम जस्ट लिसनिंग टू व्हॉट यू आर सेइंग, यू नो. कारण नाही, गरज नसते ऑल द टाइम बोलायची. इट्स अगेन कमिंग फ्रॉम दॅट मी करायची नाही, इट्स नॉट देअर इन माय नेचर. पण बाय वे ऑफ दॅट मग मी ऐकते जास्त आणि मग आय एम जजिंग. इट्स जस्ट अ बाय प्रॉडक्ट. इट्स नॉट लाईक मला करायचं असं, पण इट्स हॅपनिंग. आता बोलायचंही नाही आणि ऐकायचं. काय ऍक्टिव्हिटी एक्झॅक्टली, कुछ तो मला निटिंग द्या मग, नाहीतर आणि तुम्ही बोलत राहा. मग तर तू ऐकणारही नाही की सॉरी पण माझे काउंट्स मिस होत आहे तिथे. पण लाईक यू सेड की खूप काहीतरी वेगळंच आणि अमेझिंग म्युझिक ऐकल्यानंतर ओव्हरवेल्म्ड व्हायला होतं. म्हणजे इन माय केस रडणं इज माय कॉन्स्टंट रिॲक्शन टू एव्हरीथिंग. तुला माहिती आहे माझ्यावरती मीम झालेली ना, इन दिल है हिंदुस्तानी. Oh, I didn't know that. ती when I was judging दिल है हिंदुस्तानी फर्स्ट सीझन, आणि दिग्विजय परियारनी ते फिरले आया दिल गायलेलं, आणि मला ढसाढसा रडू आला. हे क्या करते आपने वगैरे असं काहीतरी मी म्हणालेले. कारण मला काही सुचलंच नाही काय बोलायचं. माझी रिॲक्शन होती दॅट दिस इज माय रिॲक्शन टू युअर. आय हॅव अ व्हेरी फिजिकल रिॲक्शन टू व्हॉट यू जस्ट डिड. ओके. आणि जे लोकांनी माझी घेतली आहे त्याच्यानंतर वर्षानुवर्ष,
ती अजूनही मी येते. तुला पाहिजे तर यू कॅन पुट इट अगेन्स्ट दिस, यू आर गोना ऑब्व्हियसली डू दॅट. फील फ्री, कारण आय हॅव डेल्ट विथ दॅट ट्रॉमा ऑफ व्हॉट एव्हर हॅपन. कारण मीम माझ्यावरती कोण काय मीम करेल असं मला वाटतं की ओ शी इज क्राईंग असं. हो, म्हणजे इतकं काय झालं हिला असं वाटलं असावं. द थिंग इज व्हेन यू आर लिस्निंग टू म्युझिक, त्या रूममध्ये तुम्हाला जे एक्सपिरियन्स होतो तो रेकॉर्डिंग मध्ये होईल की नाही, इट्स अ व्हेरी डिफरंट थिंग. आणि इट इज व्हेरी दॅट मोमेंटच ट्रूथ ना. इट्स दॅट स्पेस. तो आवाज घुमला कसा त्या मोमेंटमध्ये, त्या स्पेसमध्ये. ती व्यक्ती तिथे उभी आहे, ती परफॉर्म करतेय तुमच्या इतक्या डिस्टन्सवरती. यु नो, ऑल दोज थिंग्स मॅटर. ते रेकॉर्डिंग ऐकून लोकांना वाटलं तर इतकं आवडलं काय तुला गाणं, हिला काय इतकं जज आणि रडते काय वगैरे असं वाटलं असावं. म्हणून आय डोंट केअर अबाउट व्हॉट यू थिंक, आय फेल्ट लाईक क्राईंग, मी रडले. आणि ह्याच्यावरती नाहीच केलं पाहिजे लोकांनी रडण्यावर, असं माझं पर्सनल मत आहे. पण टॉकिंग अबाउट रियालिटी शोज, इवन आय फील की खूप वेगवेगळ्या कॉर्नर्समधून खूप वेगवेगळी माणसं येत आहेत यार, टॅलेंटेड. म्हणजे इट्स समटाईम्स क्रेझी की रियालिटी शोजचे ऑडिशन्स जरी बघितलं तरी सगळेच इतके अमेझिंग आत असतात की आपलं असं होतं की म्हणजे हे एलिमिनेशन राऊंडला असं कसं गावू शकतात. दिस इज लाईक फायनल परफॉर्मन्स. पण तरी सुद्धा फॉर ऑल दोज पीपल जे रियालिटी शोचा विचार करतायत, ऑन अ व्हेरी सिरियस नोट, रियालिटी शोला अप्रोच करताना प्रॉब्ली कोणती एक गोष्ट तुम्ही स्वतःला रिमाइंड केली पाहिजे. आणि रियालिटी शो झाल्यानंतर वेदर तुम्ही जिंकलात नाही जिंकलात, इरिस्पेक्टिव्ह काय गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत सो दॅट यू कॅन मूव्ह ऑन इन लाईफ. रियालिटी शोमध्ये जाताना आपण एक गोष्ट धरून चालली पाहिजे की आपल्यासारखे अनेक लोक असणार. जर आपल्याला वाटतं की आपण छान गातो तर आपल्यासारखी आणि आपल्याहून छान गाणारी खूप लोक असणार, पण तरी आपण आपलं बेस्ट द्यायचं. आणि हे नाही झालं जर, किंवा जरी झालं तरी हेच सगळं आहे आणि ह्याच्यानंतर मेरी गाडी निकल पडी असं काही कधीच नसतं. म्हणजे रियालिटी असो किंवा एक गाणं तुम्हाला मोठ्या यशराज फिल्ममधलं मिळालं, असं मला मिळालं, त्याच्यानंतर पण तुमची गाडी निकल पडी असं नसतंच. ते तुम्हाला रोज उठून आज गाडी हम कहाँ तक पहुंचाने वाले आहे असं काम करायला लागतं. कारण दॅट्स द नेचर ऑफ द वर्क. आपल्याला ना ऑफिस असतं ना कोणी बॉस असतो जो म्हणणार आज का काम घेऊन येऊ आहे, असं 6 वाजता मी घरी जाणार असं नसतं. संडेला मी काही नाही करणार हे म्युझिशियनच्या लाईफमध्ये नसतं. सो दॅट इज समथिंग दॅट अप्लाइज टू रियालिटी शोमध्ये. जो येतो कंटेस्टंट बनून, तो पास झाला, तो मुंबई आ सकते हो तुमचं झालं का, तुम्ही नाहीच झाला, किंवा तुम्ही फायनल राऊंडपर्यंत गेलात, तुम्ही जिंकलात. जिंकल्यानंतर इज वेन इट गेट्स रिअली डिफिकल्ट. दॅट इज वेन द कॉम्पिटिशन ऑफ लाईफ बिगिन्स. करेक्ट. तेव्हा तुम्हाला जाऊन कळतं ओके आता माझ्या डोक्यात मी छान होतो, आता जगाच्या डोक्यात पण मी छान झालो आहे, आता सगळेजण बघतायत, आता मी काय करणार आहे, व्हॉट इज माय नेक्स्ट मूव्ह, व्हॉट एम आय गोइंग टू डू विथ दिस टॅलेंट अँड विथ दिस ऑपॉर्च्युनिटी. राईट. तर तेव्हा जर तुम्ही बूम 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 बूम, यू हॅव टू कॉन्स्टंटली बी इन द पॉकेट ऑफ आज मला काय करायचं आहे, कोणाला भेटायचं आहे, कोणाला जाऊन माझा डेमो द्यायचा आहे, किंवा आज मी इंस्टाग्रामवरती हे छान गाणं प्रिपेअर केलं आहे ते मी गाणार आहे. व्हॉट एव्हर इज युअर मेथड, व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू परस्यू, ते तिकडनं सुरू होतं. आणि जर तुम्हाला रियालिटी करायची नाही आहे, रियालिटी टी व्ही करायचा नाही आहे, नो प्रॉब्लेम. आज त्याच्याहून व्यतिरिक्त देर आर मेनी ऑपॉर्च्युनिटीज. तुमचा इंस्टाग्राम, तुमचं यूट्यूब, तुम्ही जर गावात तुम्ही बसून तुम्ही तुमचा चॅनल उभा करू शकता. आणि AR रहमानसारखी लोकं कॉन्स्टंटली त्यांची टीम किंवा ते स्वतः बघत असतात की कोण आहे असं आपण छान त्याच्याबरोबर गाणं करू शकतो. तर रियालिटी टेलिव्हिजन हा बी ऑल अँड एंड ऑल नाही आहे आज. आणि असला तरी दॅट इज नॉट द एंड. यू डोंट मेक युअर लाईफ आउट ऑफ बिंग इन अ रियालिटी शो. करेक्ट. व्हेरी इम्पॉर्टंट आय फील, एस्पेशली लाईक यू सेड की जर तुम्ही जिंकलात तर इट इज ॲक्च्युली मोर डिफिकल्ट आफ्टर द कॉम्पिटिशन एंड्स, राईट. जे तू मगाशी म्हणालीस ना की जसं तुला बॉडीली रिॲक्शन्स होतात कधी कधी एखादं काहीतरी छान ऐकून, तसं असं होतं का की इन जनरल जगताना जे इमोशन्स तुला फील होत आहेत ते आपण सगळेच वेगवेगळ्या पद्धतीने प्रोसेस करत असतो, राईट. पण ॲज अ म्युझिशियन असं होतं की ते इमोशन्स बऱ्याच वेळेला तुझे इन द प्रॅक्टिस ऑफ म्युझिक प्रोसेस करून होतात. हॅव यू एक्सपिरियन्स दॅट की कधी
वॉट एव्हर, नॉट जस्ट सॅड, पण इवन खूप आनंद, खूप राग, खूप दुःख, काही वॉट एव्हर, जेलेसी, काही असू शकतं, वॉट एव्हर दी इमोशन इज. पण यू जस्ट हॅड युअर सेशन आणि यू जस्ट फेल्ट लाईक की ओ झालं माझं, आय हॅव लिव्ड दॅट इमोशन अँड आय डोंट नीड टू एक्सप्रेस इट एनीवेअर एनीमोर. नाही, अगदी खरं आहे. आणि ते आय कॅन व्हेरी कॉन्फिडेंटली से की ते वेगवेगळ्या इमोशनसाठी. आय गिव्ह यू एन एक्झाम्पल अगेन्स्ट इच सर्कमस्टान्स नाव. मला जेव्हा लॉकडाऊनमध्ये आय जस्ट वॉन्टेड टू गिव्ह द मोस्ट स्पेशल गिफ्ट टू माय देन बॉयफ्रेंड, जो आज नवरा आहे. आय रोट अ सॉन्ग कॉल्ड हिअर इज ब्युटिफुल. Because I wanted to tell him that being in this relationship, being with you is the most beautiful place. Wherever we are is beautiful. आणि ते मी गाणं लिहिलं आणि मी म्हटलं अजून स्पेशल करूया. मी सुनिधीला फोन केला, तू गाशील काय, तू असलीच गाण्यावरती तर त्याला अजून छान वाटेल ना, मोठं गिफ्ट होईल ते. म्हणून तिने ते गाणं गायलं माझ्याबरोबर आणि मी ते त्याला गिफ्ट केलं, लिरिक्स वगैरे हाताने असे लिहून. मग ते गाणं मी रिलीज केलं नंतर माझ्या फर्स्ट अल्बमसाठी. सो दॅट वॉज वन वे टू शो माय आय लव्ह यू न म्हणता हाऊ मच आय लव्ह यू. आय कुड डू दॅट. सेम अल्बममध्ये सोरा म्हणून एक गाणं आहे, विच इज ऑन अ फ्रेंड ऑफ माइन कॉल्ड सोरा, जी जपानमध्ये मी 2-3दा जेव्हा गेले तेव्हा ती एक मैत्रीण माझी झालेली, जी सॉरी इंग्लिश नाही बोलायची आणि मी जॅपनीज नाही बोलायचे. तर आम्ही नुसतं असं येस नो ओ दिस पिक्चर दाखवून किंवा ती अशी काहीतरी ड्रॉइंग काढून दाखवायची की ह्या बाजूला जायचं, त्या बाजूला जायचं वगैरे, असे आमचे डायलॉग असायचे. आणि ती सडनली एका कार ॲक्सिडेंटमध्ये गेली आणि आय जस्ट could not face the reality of the fact that she's not there anymore in this world. कारण she's young, like maybe 4 or 5 years older than me. आणि मी सोरा म्हणून एक गाणं लिहिलं, विच इज लाईक माय ओड टू हर. अँड आय फेल्ट लाईक आय जस्ट केम होम. त्या दिवशी मी सचिन जिगरच्या स्टुडिओहून चालत माझ्या घरी येत होते आणि मला फोन आला माझ्या भावाचा की सोरा इज नो मोर. आणि मी त्याला ओके म्हणून फोन ठेवला आणि मी अशीच गुंगीत असं चालत आले घरी, पियानोवर बसले आणि just started singing. I've never done that before. Also, it's a very filmy scene if you think about it. But it was that's how I dealt with her death. I wrote Garden Variety Hater in my second album, 2XIDP, which is like, what is this audience? Hindi गाना लिखो ना मैम, हिंदी में गाओ ना. अरे नहीं, तुमको नहीं पसंद है, मेरे को इंग्लिश में गाने का है. तू कौन? Why you keep telling me what to do with my life? You're just a garden variety hater. It just happened, you know? And I was like, that's cool. Should develop that. That garden variety and hater, हे शब्द आले डोक्यात आणि मग that emotion led to me like writing a song about it. तर डेफिनेटली लाईक हे जेव्हापासनं मला कळलं आहे की मला लिहिता येत आहेत गाणी, I've been able to process some very difficult emotions किंवा high velocity emotions. म्हणजे जेव्हा I have to feel very strongly in order to write. That is another thing की जे मला I need to work on. माझी गाणी सगळी आत्ता are very situation, experience, emotion driven songs. जे मला माझा नवरा म्हणतो की रोज उठून एक गाणं लिहून, आय डोंट फील दॅट इंटेन्सली राईट नाव, यू नो, अबाउट एनिथिंग. तर मी काय गाणं लिहू आज? इट कांट बी लाईक दॅट. यू वॉन्ट टू डू म्युझिक फॉर द रेस्ट ऑफ युअर लाईफ, यू शुड बी एबल टू whip out a song every day. Might not be the best song, पण समथिंग ॲज प्रॅक्टिस. म्हणजे लिहिणारे कसे रोज लिहितात तसं. सो येस, आय हॅव बीन एबल टू डील विथ माय इमोशन्स बिकॉज ऑफ म्युझिक. विच इज लवली, आय फील. इट्स अमेझिंग. आणि इट्स ऑल्सो लवली की बऱ्याच वेळेला म्हणजे जसं तू ते क्रिएट करण्यामध्ये ते इमोशन एक्सपिरियन्स केलंस, तसं आय एम शुअर की अनेक लोकांनी तुझी अनेक गाणी किंवा इन जनरल पण गाणी ऐकताना पण आपापले इमोशन्स प्रोसेस केले असतील. अँड नन ऑफ अस नो हू हॅज प्रोसेस्ड वॉट. या लाईक जस्ट इमॅजिन वन फाईन डे आपल्याला तुझ्यासमोर असा एक मेश असेल ऑफ कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर्स की ओ या गाण्यानी अमुक व्यक्तीला अमुकच वाटलं. तर इट विल बी सच डिफरंट आणि क्रेझी पिक्चर की खरंच. आणि कधी कधी नो आय फॉट विथ दॅट ऑल्सो फॉर अ बिट. कारण मी असे खूप मी ह्याच्यासाठी लिहिलंय, हा सिग्निफिकन्स ह्या गाण्याचा लोकांपर्यंत पोचला पाहिजे की मी ह्या इंटेन्शननी गाणं लिहिलं. पण काही गरज नाही आहे. तुम्हाला जसं गाणं ऐकायचं आहे, तुम्हाला जसं ते अब्झॉर्ब करायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे टू युअर लाईफ, यू आर फ्री टू डू दॅट. इट्स आर्ट. आता ॲज फार एज वी गेट इज अनदर सॉंग 2X Side A मधलं, अगेन अबाउट
मला तुमचं प्रेम आवडतं आणि त्याचा मला नशा आहे तुमच्या प्रेमाचा, पण आता तुम्ही मला सांगताय हेच कर तेच कर, साडीच नेस, नथच घाल, नाही करायचं मला, आज नाही नेसायची साडी, मला पॅन्टमध्ये शॉर्ट्समध्ये जायचं आहे. जर आपलं नाही जमत आहे ना, देन दिस इज ॲज फार एज वी गेट. म्हणून असं ह्या उद्देशाने मी ते गाणं लिहिलेलं. बट इफ समवन हिअर्स इट कॅन बी लाईक, आय डोंट, कॅन बी अ रिलेशनशिप थिंग, राईट? अँड इट वर्क्स फॉर देम अँड लेट इट बी दॅट फॉर देम ना. सगळ्यांना जाऊन सांगणं गरजेचं नाही की हे माझे विचार, हे मला म्हणायचं होतं. इट्स ऑल्सो आय फील बाकीबद्दल माझं असं झालेलं की ऑल्दो जेव्हा तू मला थॉट सांगितलेलास की द थॉट इज दिस अँड यू नो की शी इज लाईक की यू रिड्यूस्ड मी टू दिस आणि वगैरे वगैरे, पण असं गाणं ऐकताना आय हॅव नॉट जस्ट फेल्ट दिस थिंग, आय हॅव फेल्ट अ व्हेरी नाईस फिलिंग ऑल्सो, यु नो व्हॉट आय मीन. आणि माझं झालं की एक मिनिट माझं काहीतरी चुकतंय का काय, पण मला कळतंय तुझं असं का झालं असावं, कारण द म्युझिकॅलिटी ऑफ इट इज व्हेरी हॅपी, राईट? इट्स लाईक I love you, even though we fought, I'm in this with you. ऑल्सो तुमचा जो म्हणजे क्रिएटिव्हचा कलर, आय डोंट नो, मला ते बाकी म्हटल्यानंतर ते डोळ्यासमोरच येतं दॅट बॉक्स, यु नो, कारण एव्हरी टाइम आय प्ले इट ऑन दी ॲप आय कॅन सी की अच्छा हे आहे ते. तर इट जस्ट मेक्स मी फील लाईक असं संधी प्रकाश इन दी इव्हनिंग आणि यु नो विंडो आणि आपलं की ओ पण हे ते गाणं नाही, बट आय एम जस्ट सेइंग की इट्स क्रेझी ना की कदाचित काही वर्षानंतर मला परत काहीतरी अजून तिसरं पण वाटेल ते गाणं. वाटू दे ऐकत राहा. अच्छा, वी ऑलमोस्ट टॉक फॉर एन आवर, बट आय ऑल्सो वॉन्ट टू आस्क थोडंसं त्या टूअर बद्दल, ज्याच्याबद्दल आपण व्हॉट्सअपवरती सुद्धा बोलत होतो. आणि तू सांग लोकांना. तर 4 वर्षात मी जी गाणी लिहिली आहेत ती नुसती इंग्रजीत नाही आहेत, ॲक्च्युली हिंदी गाणी आहेत, मराठी गाणी पण आहेत आज. येस, विच इज अमेझिंग. म्हणजे मला जे वाटलं ते मी सगळं केलं आज 4 इयर्समध्ये. आणि आता माझ्याकडे इतकी गाणी आहेत की मी पूर्ण शो करू शकते. मी म्हटलं की जाऊन लोकांसमोर बॉलिवूड व्यतिरिक्त मी कोण आहे हे सांगणं गरजेचं आहे. की बॉलिवूडमध्ये मी काय काय केलं आहे, ती गाणी खूप मोठी पण झाली आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त पण एक मुलगी आहे जी हे पण करते. तर दिस इज मी नावाचा मी माझा टूर अनाऊन्स केला आहे 5 शहरात, मुंबई, पुणे, हैदराबाद, दिल्ली आणि बँगलोरमध्ये ऑक्टोबर महिन्यात. तर माझ्या इंस्टाग्रामवरती डेट्स तुम्हाला दिसतील. तर या आणि जस्ट एक्सपिरियन्स ना म्युझिक ऐकायला. भले तुम्हाला एकही गाणं माहिती नसावं त्यातलं, पण तरी मी तेच गृहीत धरून चालते की तुम्हाला एकही गाणं माहिती नाही आहे तरी तुम्हाला कसं वाटेल जर तुम्ही हे ऐकलं तर, ऑडियन्समध्ये उभे आहात तर. आणि दॅट एक्साइट्स मी. इट्स एक्साइटिंग फॉर मी. कारण आता मला माहिती आहे की माझं एक मी इतना मासा चालू केलं की दुसरी लाईन तुम्ही गाणार हे मला माहिती आहे. तर मी नाही गायलं तरी चालेल, तुम्ही गात असणार, पण तशी लोक नसणार आहेत ह्या शोमध्ये. मग मी काय करणार? दॅट इज हू आय एम. दॅट इज द पर्सन आय वॉन्ट पीपल टू सी. म्हणून आय होप की तुम्ही सगळे याल आणि आपण मस्त मजा करू. दॅट्स द पॉइंट. आणि आय लव्ह द टायटल ऑफ द टूर, दिस इज मी. आय मीन हेच आहे, ह्याच्यापेक्षा काय वेगळं असू शकतं एनिवे. सो प्लीज तुमच्या शहरांमध्ये जेव्हा शोज असतील प्लीज जाऊन बघा. लास्ट 2 क्वेश्चन्स शाल्मली, बिकॉज आय फील की तू अशी आहेस जिला अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यू विल फाइंड युअर हॅपीनेस, काइंड ऑफ लाईक लिटिल थिंग्स मॅटर टू यू, असं मला वाटतं. यू करेक्ट मी इफ आय एम रॉंग. तर जर तसं असेल तर ह्या काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत साधारण ज्यांनी तुला खूप आनंद मिळतो, म्हणजे खूपच आनंद मिळतो. एखाद्या व्यक्तीला वाटतं की ह्याच्यात काय आहे, पण यू कॅन्ट रिअली एक्सप्लेन की काय, बट यू जस्ट लव्ह इट. आज माझ्या बेस्ट फ्रेंडचा वाढदिवस असतो, तर आत्ता मी तिला सकाळी बर्थडे लंच, आणि ती 2nd स्टँडर्डमध्ये असताना तिचा पहिला दिवस होता स्कूलचा, आणि ती खूप रडत होती, ओकत वगैरे होती रडता म्हणजे हाऊ पीपल समटाईम्स किचकिट वगैरे असं सगळं होत होतं तिचं. आणि मी तिला क्लासमध्ये जाऊन काही नाही आपण जायचंय घरी ह्याच्यानंतर वगैरे असं मला म्हणजे यू आर नॉट गोइंग टू बी लेफ्ट हिअर फॉर द रेस्ट ऑफ युअर लाईफ. थोड्या वेळात वगैरे. सो दॅट्स माय रिलेशनशिप विथ हर, आणि आय हॅव सीन हर ओव्हर द इयर्स. आणि आज ती एक लिंगोनेस्ट म्हणून एक छान डिफरंट लँग्वेजेसची शाळा चालवते, आणि शी जस्ट कम अ लॉंग वे. आणि मी आज तिला विचारत होते की आय एम नॉट गुड ॲट कॉन्फ्रंटेशन, आणि तिने
ज्या पद्धतीने मला एक्सप्लेन केलं ना, like आय हॅव ऑलवेज बिन हर मदर सिस्टर, यू नो दॅट लाईक नियती डोंट डू दिस, नॉट गुड फॉर यू, कम दिस साईड. अँड टुडे आय वॉज लाईक लिसनिंग टू अ टॉक आणि मला इतकं गहिवरून आलं द वे शी वॉज टेलिंग मी how I can, conduct myself next time when I have to say fire someone or, how to give bad news वगैरे. And I was just like, I'm so proud of you. I'm so like, I'm filled with this. I've been so happy since I saw her talk like that, when, आणि मला when I see the people who I love do beautiful things. They could be small things. They could like pick up something on the road and like keep it in their purse. Yeah. Or be like kind to another person. आणि त्या गोष्टी जेव्हा मी बघते तेव्हा मला असं वाटतं काय मस्त लोक आहेत ह्या दुनियेत, इतके फॅन्टॅस्टिक लोक. आपल्याकडे खूप नेगेटिव्हिटी आहेच सगळे, म्हणजे काय काय होत असतं आपल्या, पण देर आर ऑल्सो सो मेनी ब्युटिफुल थिंग्स, ब्युटिफुल पीपल अराउंड अस, आणि to take notice of that and to keep that lingering is I think I love to do that. Today for me, Niyati काय मुलगी आहे यार, is just like my thing of I can also be amazing. Wow. Yeah. किती सुंदर आहे. जेव्हा ती बघणार आहे, she's going to feel so much more happier, I feel. She's amazing. After seeing this. ओके, लास्ट प्रश्न. तुझ्याच एका फ्रेंडनी सांगितलंय की रादर म्हटलंय की ही इज व्हेरी कॉन्फिडंट दॅट वन डे यू गोना परफॉर्म ॲट मॅडिसन स्क्वेअर गार्डन. तर when is that happening? He wants to go to Madison Square Garden, which he can easily go. असं नाही की त्याला नाही जाता येणार, तो आज उठून जाऊ शकतो. पण त्याला आपण तुझ्या परफॉर्मन्सचं बोलतो इथे या ठिकाणी. पण आधी माझी ही दिस इज मी टूर सक्सेसफुल होऊ दे, त्याच्यासाठी तुम्हाला तिकीटं काढायला लागतील. मग निखिलची ड्रीम विल बी रिअलाइज्ड दॅट आय विल प्ले ॲट मॅडिसन स्क्वेअर गार्डन ॲट वन पॉईंट. मग आय डोंट नो व्हाय आय स्टॉप ड्रीमिंग दॅट बिग, असं का झालं माझ्याबरोबर, आय डोंट नो. कारण मी अशी नव्हते, पण आय जस्ट हॅव स्टार्टेड टेमिंग माय ड्रीम समवेअर. पण मग निखिल, फरहान, माझा नवरा, अशी लोक आहेत हू आर डुईंग दॅट पार्ट, की O2 अरिना, Madison Square Garden, Sydney Opera House. Okay, fine, I'll work harder. मी रोज रियाज करेन, then I start doing that. पण yeah, I want to do good stuff. I wanted to, मला अशी मोठ्या व्हेन्यूजमध्ये गाणं म्हणायची क्रेज कमी झाली आहे, आणि जज्बाती ऑडियन्स, 2 लोक, त्याच्यात आय हॅव गॉन बॅक टू दॅट नाव. आय डोंट नो, पण मॅडिसन स्क्वेअर गार्डन मध्ये पण होईल बाबा, होईल. अच्छा, सिन्स आता निखिलचा विषय निघालाय, तर क्विकली आय वुड लव्ह जर तू सगळ्या ऑडियन्सला सांगितलंस की नवीन गाणं पण तुम्ही केलेलं, ज्याच्यामध्ये इट्स व्हेरी एक्सपेरिमेंटेटिव्ह, ज्याचे रील्स पण तुम्हाला दिसतील. मीही अटेम्प्ट केलं होतं. दॅट सॉन्ग स्टक इन माय माइंड. असं की माझं झालं की देअर्स द इव्हनिंग शो जेव्हा प्रेरणा, मी तिला म्हटलं तिला मराठी येत नाही, ठीक आहे, मी तिला खेचून आणलं, म्हटलं हे बघ, हे गाणं आहे, हे आपल्याला करायचं. तिने कोरिओग्राफी बघितली, ती म्हणाली बेब तू सीखले पहिले, फिर मुझे भी सिखाना. किती छान केलं. मी आरशासोबत ट्राय करते. अँड माझं असं झालेलं की मी असा व्हिडिओ धरून, ओके राईट नाही, हिचं राईट आहे की आपलं लेफ्ट आहे हिचं, असं करून मी स्ट्रगल करून एक दिवस ती कोरिओग्राफी शिकले. मग मी आल्यानंतर ती प्रेरणा शिकवली, आणि देन वी फायनली डिड इट. बट वी हॅड अ लॉट ऑफ फन. किती एफर्ट यार, थँक्यू सो मच. वी लव्ड इट दो, वी लव्ड इट. तर आय रिअली वॉन्ट की तू त्या गाण्याबद्दल सांग. आणि पटकन, सिन्स जून इज असं मी घेतलेलंच आहे की मी करत राहणार आहे आयुष्यभर प्रमोट या फिल्मला. प्लीज अबाउट जून ऑल्सो. माझी फर्स्ट अँड so far last film that I've been composer on, but I don't, so far last film, कारण मला अजून composition work करायचं आहे. पण तू मराठी गाणी, आय कीप सिंग ओले आले मध्ये आय सॉ युअर सॉन्ग, राईट? नाही, पण ते मी गायलेले. कंपोजिशन ॲज अ कंपोजर, दिस इज दी ओनली फिल्म दॅट आय हॅव कंपोज फॉर येट. आणि ते फक्त आणि फक्त निखिलमुळे. कारण निखिल म्हणाला, मी बर्कलीमध्ये असताना, बाय द वे, तो समर प्रोग्राम करत असताना तो म्हणाला तू पटकन ये परत, तू या फिल्मचं म्युझिक कर. म्हटलं काय मी म्युझिक बनवणार फिल्मसाठी वगैरे, असं सगळं झालं. म्हटलं हो करते म्हणून मी आले एकदम. मग हो म्हटलं कसं करायचं हे, लेट्स फिगर इट आउट. सो ह्या अमेझिंग व्यक्तीमुळे आय हॅव लर्न अ लॉट ऑफ थिंग्स अबाउट माय सेल्फ, अँड आय हॅव ऑल्सो लर्न दॅट I need to keep pushing and bigger dreams. तर ॲज अ कंपोजर मला
निखिलनी पहिली संधी दिली. मग मी निखिलला रिटर्न गिफ्ट म्हणून लिरिसिस्टची संधी दिली. इट्स जस्ट दॅट निखिल इतका हौशी आहे ना, लाईक आय बी लाईक निखिल हे गाणं लिहिलंय आता कोण लिहिणार, पण मी लिहितो की असं म्हणून त्याचा अगदी पटकन रिस्पॉन्स, मी लिहितो की काय पाठव मला, म्हणजे जमलं नाही तर तू जा कोणाकडे दुसरीकडे, पण मी ट्राय करतो. आणि तो इतका सुंदर लिहितो. आणि द डिफरन्स इज फॉर अ सॉन्ग लाईक फॉलो, ज्याच्यात मी त्याला म्हटलेलं की आम्ही हे असं ह्या इंटेन्शननी हे गाणं लिहितोय की आय विल फॉलो द म्युझिक वेर एव्हर इट टेक्स मी, आय विल जस्ट गो विथ इट, यू नो. आणि ही टोल्ड मी दॅट दिस इज बिन युअर लाईफ फॉर द पास्ट 4 years, की जे तुला म्युझिकली करायचं होतं ते तू केलंयस, यू हॅव लिटरली फॉलोड द म्युझिक. आणि ही हॅज फॉलोड मी थ्रू दॅट जर्नी. तर त्यांनी जे शब्द लिहिले त्या गाण्यासाठी माझ्या वर्ससाठी इज आय रिलेट टू इट. अँड हाऊ की द म्युझिक हॅड माय बॅक अँड आय हॅड माय म्युझिक्स बॅक, यु नो. वाटा सगळ्या अवघड अशा या माझ्या आणि तुझ्यामध्ये, म्हणजे या म्युझिक जे मला करायचं आहे त्याच्या आणि माझ्यामधली वाट ही अवघड आहे, कळते पण हे वळते कुठे जे आहे ते आहे. आता आपली रिलेशनशिप इज दिस दॅट वील हॅव इच अदर्स बॅक. हे म्हणजे देअर वॉज नो बॅक अँड फोर्थ ऑल्सो त्याच्यात. म्हणजे त्यांनी जे लिहिलं देअर वॉज लाईक मॅन थँक्यू. तर निखिल इज माय एनेबलर. निखिलमुळे मला खूप काही मी केलं पण आहे आणि मी करत राहणार आहे. कारण मला जे काय माझे ड्रीम्स असतात, लाईक रनिंगचा जो म्युझिक व्हिडिओ आम्ही केला ते आधी माझ्या डोक्यात होता. म्हटलं आधी निखिलशी बोलूया, हे करता येणार आहे का, किंवा व्हॉट आर द थिंग्स आर डिफिकल्ट इन ऑर्डर टू डू दिस. शूट वाईज, स्टोरी टेलिंग वाईज, लिरिक्स, म्युझिक, एक्सपिरियन्सिंग म्युझिक. बियॉन्सेचा शो बघायला आम्ही वॉर्सॉमध्ये एकत्र गेलेलो लास्ट इयर. he's on my page and we're hopefully going through life at the same pace, so we're turning pages around the same time. So we have each other's pulse, we're pulsing together, we're grooving together in life, and I love that. I have very few people who are grooving with me. I swear, man. And thank God for those people that I have. ही लोक नसती ना तर खरंच मी एकटी पडले असते. सो निखिल इज बट लवली. अँड युअर होपिंग की अजून खूप कोलॅबरेशन्स होतच राहतील. येस, आम्हाला खरंच अजून मराठी म्युझिक करायचं, बिकॉज आय सडनली रिअलाइज की माय गॉड किती कूल आहे आपली लँग्वेज. मला ऐकायचंय. मला ऐकायचंय. मी किती वेळा हा वारा ऐकू. आय नीड न्यू सॉंग्स. ओ बाय द वे, आर यू गोइंग टू? सो येस, या ओके येस, ओके, शी इज गोइंग टू. गाणार तर मी आहे, पण राजननी बत्रानी हिंदी व्हर्जन लिहिलं आहे हा वाराचं, विच इज कॉल्ड आवारा. आणि त्याला लिहिताना इतकी मजा आली आहे, कारण एक तर त्याला मराठी कळत नाही, पण सॉनिकली ते कसं लिहिलं गेलं आहे आणि शब्द कसे पडतात त्या मीटरमध्ये त्यांनी ते लिहिलं आहे. आणि तो आता दुसरी पण जूनमधली गाणी हिंदीत लिहितोय. वाव, ओके. आणि तो म्हणा क्या मस्त गाणे आहे यार, मैं लिखता आणि तो इतका सुंदर पण लिहितो हिंदीत की ते माझा आता ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे, जे मी आता करणार, रिलीज करणार. व्हेरी एक्सायटेड अबाउट दॅट. पण नाही, थँक्यू सो मच शाल्मली, इट वॉज लवली चॅटिंग विथ यू. आणि मी तर वेटच करत असते की काय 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 तुझं नवीन नवीन येईल. पण ऑफकोर्स जाता जाता 2 ओळी ऑफ हवारा, एनिथिंग जे तुला आत्ता गावंसं वाटते ते. छोट्या छोट्या वळणाच्या आहे थोडं वेळ बघण्याच्या तारा, होया भिरभिर शहराच्या या गोल गोल चेहऱ्याचा, खोल खोल आरसा कसा हळूवार भेटला, चवीने नव्या आला किनारा, ओळख अनोळखीचा आला. राजन बत्रा को इधर से झप्पी फॉर डुईंग दिस. वाव यार, मला असं वाटतं मी 3rd टाइम हा वारा शाल्मलीकडून ऐकलंय. आणि हो हो हो, मी प्रत्येक वेळेला तुला याच केली आहे. बट आय रिअली लव्ह द सॉन्ग. आणि जस्ट आय लव्ह द सॉन्ग. जे आहे ते आहे.
झालेला आहे. पण थँक्यू सो मच शाल्मली. आय होप यू हॅड अ गुड टाइम आणि हिअर्स होपिंग की आपण पुन्हा पुन्हा भेटू, कारण आय कॅन क्लिअरली सी की तू खूप गोष्टी करणार आहेस. आय होप सो. मी आता म्हणून तरी दाखवलं तुझ्या पॉडकास्टवरती की मी खूप काही करणार आहे आयुष्यात. करणारच आहेस तू. तर करायला तर लागेल. करणारच आहेस तू. नो डाऊट अबाउट दॅट. थँक्यू सो मच. थँक्यू.